नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचो मुख्य खबर. उत्तर कन्नड जिल्हा पंचायत CEO कोरोना पॉझिटिव्ह. पेशंटा फाटल्यान 1.5 लाख रुपये मेळटात ही गोष्ट चुकीची असा डॉक्टर प्रमोद सावंत. कारवारात राजस्थानी विद्यार्थ्याक कन्नडात 112 गुण. अंकोला भितर सध्या झालेल्या मुसळधार पावसान घराचे छप्पर कोसळले. आठवडभर पावसानंतर नदी किनाऱ्याचेर आशिल्ल्या लोकांची कमी झाली थोडी चिंता. उत्तर कन्नडा जिल्ह्यात कोरोनाची संख्या 3000 पार. आज उत्तर कन्नडा जिल्हा पंचायत CEO हेमी कोरोना पॉझिटिव्ह झाले. उत्तर कन्नड जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांका कोरोना व्हायरसची लागण झाली म्हण माहिती मिळाली. संसर्ग झाले निमित्ती गळ्यातले द्रव काण घेऊन तपासासाठी वैद्यकीय विज्ञान प्रयोगशाळेत घेऊन गेले आणि थंय संसर्गाची पुष्टी झाली म्हण तांकां सांगले. तेमगेली 1 महिन्याची लहान चली बी आसा. तेमगेली बायलेली आणि घरातल्या आशिल्ल्या सगळ्या मनशाली गळ्यातले तरल पदार्थ काण घेऊन हॉस्पिटलात टेस्टिंगासाठी धाड दिले आसा. CEO सांगला की गेल्या 3 दिवसात तेमगे संपर्कात जे बी कोणी येईल असतात तेमी टेस्ट करून घेवचे म्हण. CEO कोरोनाची स्थापना झाले तेन्नाच्यान जिल्ह्याच्या प्रत्येक कोपऱ्यात कोरोनाचा प्रसार थांबण्यासाठी जिद्दीन काम केले. आरोग्य कर्मचारी भिवन घेऊन काम करत असताना तांकां धीर दिवचे काम ह्या CEO केले. पेशंटा फाटल्यान 1.5 लाख रुपये मेळटात ही गोष्ट चुकीची आसा म्हण आज गोयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सांगले. जे तुच्छ तकलेचे लोक असतात ते जाणून बुजून असली बातमी पसरतात आणि बरेच जणांक कॉन्फ्युजन करण्यासाठी ते हे काम करते असतात. म्हाका कळटे ना 1.5 लाख रुपये कोण दिता म्हणून. चुकीची बातमी पसरची न्ही की केंद्रांतल्यान 1.5 लाख रुपये आमकां पर पेशंटा फाटल्यान मेळटा म्हण आमी पेशंटची संख्या वाडयता. आमी अख्ख्या भारतात हायेस्ट कोविड टेस्टिंग करते आसात. जवळ 90,000 पर मिलियन. म्हणून तर आमकां चड पॉझिटिव्ह पेशंट मेळटा. आमकां लोकांची चिंता आसा म्हण आमी हायेस्ट टेस्टिंग करता. 1.5 लाख रुपये केंद्रांतल्यान कोण बी दिना. आतापर्यंत केंद्रांतल्यान फक्त 6 करोड रुपये मेळ्ळा असे डॉक्टर प्रमोद सावंत हेमी सांगले. कारवारात राजस्थानी विद्यार्थ्यांक कन्नडात 112 गुण मेळ्ळे. राजस्थानी विद्यार्थ्यान SSLC भितर 75% गुण मेळोवन कन्नडा भितर 125 पैकी 112 गुण मेळयले. सरकारी हायस्कूलचो विद्यार्थी ललित कुमार एच गांची हेनी हे नाव कमयले. सांजे मायत्याक शाळा सुटल्यानंतर ललित कुमार बापा बरोबर काम करता वयतालो. रात्री 10 वाजे म्हटल्यान काम करतालो आणि लोकांक पाणीपुरी सामोसा वडा दितालो आणि रात्री घरा वचून 1 वाजेपर्यंत तो अभ्यास करतालो. तसेच सकाळी 4:30 उठून घेऊन अभ्यास करतालो. जाल्यान बी ललित कुमार म्हणटा की अपेक्षेपेक्षा गुण कमी मेळिल्ले आसा. मूळ हे कुटुंब राजस्थानांतल्यान रोजगारासाठी आंध्र प्रदेशात गेले आणि थंय 3री पर्यंत शिक्षण त्यांनी तेलुगू भाषेत केले. नंतर काही कारणा लागून तेमी थिंच्यान कारवारात आयले आणि कारवारात सरकारी स्कुलात कन्नड शिक्षणास सुरुवात केली आणि आता तो कन्नडात बी बरो उलोवचा शकता. हाजे वेल्यान अशी कळण येता की मनुष्य आपल्या इच्छाशक्तीन कितें बीन करू शकता. तुमकां सगळ्याक हाजे बद्दल कितें दिसता कॉमेंट्स करून जरूर कळयात. अंकोला भितर सध्या झालेल्या मुसळधार पावसान घराचे छप्पर कोसळले. सध्या झालेल्या मुसळधार पावसान तालुक्याची बरीच घरा आणि इतर सामानाचे नुकसान झाले आणि गंगावळी आजूबाजूच्या भागात चिंता निर्माण झाली. बाळगुळी भितर खुर्शिदा अब्दुल करीम हेमगेली घराची भिंत कोसळली. तहसीलदार उदय कुंभार, ग्रामसेवक भार्गव नायक आणि इतरांनी घटनास्थळाक भेट घेऊन थंयची माहिती घेतली. तसेच ग्रामपंचायती वापती भितर आशिल्ले पार्वती शंकर हन्नेहळ्ळी हेमगेले घर ध्वस्त झाले निमित्ती हिंगाबी वचून थंयची माहिती घेतली. आठवडभर पावसानंतर नदी किनाऱ्याचेर आशिल्ल्या लोकांनी कमी झाली आता थोडी चिंता. होन्नावर तालुक्यात 1 आठवडो मुसळधार पावसानंतर मंगळवाराक थोडो दिलासा मेळ्ळो. उदकान भिवन गेल्ले नदी किनाऱ्या बाजून आशिल्ल्या लोकांनी भंय थोडी कमी जाली. तालुक्यात गुंडबाल, भास्केरी आणि बडगणे नदीचो प्रवाह थोडो कमी जालो आसा. उदक हळूहळू घरांतल्यान आणि बागांतल्यान कमी जाऊ लागला आणि लोकां भितर जी भंय निर्माण जाली ती आता कमी जाऊ लागला. गेल्या सोमाराक खूप पावस पडले निमित्ती सुमार 100 कुटुंबान काळजी केंद्राक आश्रय घेतिलो. अनेक गोष्ट सांगची म्हटल्यान काल दनपारां जेवणा टायमाचेर खराब तांदूळ आणि कीड मेळ्ळे निमित्ती पीडित गणेश गौडा हेनी सरकाराचेर आरोप केलो.
आज उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर कोरोनाची संख्या 3000 वयर पावली आणि 99 लोकांक आज कोविड पॉझिटिव्ह मेळ्ळो आणि 74 लोक बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जावन घर गेले। आज कारवारात 14, कुमटात 4, भटकळात 15, होन्नावर 20, शिर्शी 5, सिद्धापूर 1, हळयाळ 27, आज बिन हळयाळात सगळ्यात जास्त म्हळ्यार 27, मुडगोळ 6 आणि जोडा भितर 7 कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळी आणि आज कारवारात 20, मुनगोडात 23, येल्लापुरात 5, हळयाळात 26 लोक बरे जावन घेवन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। आतापर्यंत जिल्ह्या भितर 3009 लोकांक कोरोना पॉझिटिव्ह झाले। तितू भितर 2070 लोक बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले। 26 लोक मरण पावले आणि 913 लोक हॉस्पिटलांत अजूनही ट्रीटमेंट घेती आसात। आणि इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता। परत मेळया आमी फाल्यां ह्याच टायमाचेर। घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोना पासून दूर रावात। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय व्हिडिओ अपडेट तुमकां मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करूं विसरू नकात। कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।